तुले बाळसण येला फुल मांडू मात्यार घरात मग पाना मोडून बोटा जगारी त्यावे पासत कित्याक तू गेलू इज मारी हांव तू गेलो दिला सुद्दां तेजी खबर कित्या जाय एकलाच म्हजो देणगे तुजी कोता आपूण बाय गवाची दिशाद संडे आयच्यान तू काडे दिता जाय गवाची दिशाद सोडले आयच्यान मोगोड दिता जाय उड़तू गेस दुड़तो नहीं दीना इंग्लिश जाए लोटो तुझ के त्यागा कोने तो ये बोले चमर बाट वो पैसा लो इंतजार आवे करतो नीट जिसकी तुम्ही मेवली तुमचो भगत पोता पीटो साकरा मेता बायलो तुम्ही गोवाक पोताय केटो साकरा मेता बायलो तुम्ही गोवाक पोताय केटो पहिले सोगले तो यार कोंडो वळबावानी के तू ते पंधरा दोले या वाटाचे बुकेनी बुके नास्ते चोयदू केली हा बैली देरानी सारखे झाले सगळे सोसू वरो जाईल मतानी आपल्या भूषण मेशीन इष्टार मारू लागून आपल्या भूषण मेशीन इष्टार मारू लागून Gabro sodu
कोतावरी पातर बेगीन उबारी याच्याला सांगत वरी छोटो ना सरती काचो मारी एक देखील ऐका तोरी तुझ्या पासणाची भातोरी पिका घरो मलो मेस्ता मोडून गा पोतारी पिका घरो मलो मेस्ता बुगारो आवजालो ना मातारो भुरग्या पासत बिना तुझो मुगे गोडिया पिका दोरो भुरग्या पासत बिना तुझो मुगे गोडिया पिका भातोरी पिका दोरो मालो मेस्ता मोडून गा पोतारी वाटर उबर मात्यारी अटनाटनो त्या जाग्यारी निसनी चेरी वर चटना नावन चटकलारी निसनी चेरी वर चटना नावन चटकलारी डॅडी तू जाणा आका डॅडी पण काय म्हणू तुझा आपल्या रे तोंडा का किती पाहिजे डॅडी तू जाणा तो मेसरे रे तो सोडची करतो राठोड आलो तो होतो रे सांग किती
त्याने आपल्याला स्वतः शिकवा आपल्याला स्वतः शिकवा आपल्याला रे पण त्याच्या चोरा मग रे ठीक आहे अरे त्याचे चोरा तू मग पता त्या नेसरी रात तू दारा तो तू मोरू दुका भाडले को मागा ए ते रे नेसरी मात मोबाईल उडवला ए किती पण आपण स्वतः त्या शेतात काम आपण ओय ओय तू हे शेतात काम कोणा झालं ओय तुझ्या घरात तू बाप उगार ना काम कर तू आयडिंग काम करून तू पस्ता करा पण माझे घरात उगार ना बरे ना ना बरे पण आता गॅरेज होईना इके सामान येता संतो रोजला दिला ए घरचा दिवस होय तुम्हाला याको उत्तर म्हणा मग रागान गेला पण आहे रागान काय म्हणा ना गेला पण येतो तो तरी काम करतो ओ रजिन अब हुजा कोण अब वन गाडी मागतो ना साहेब कोण गाडी बाबा अब आपके मारो ओ रुजा वो ऑफिस कितले साहेब किती बीस मिळे वो किती लोकल पत्र पुराती केला पुन्हा पावला लोकल पत्र आगो तू खबर ना सब किती रा पाहिला आमगे तुम्ही साहेब आम्ही पाठ केला तू काय येते सगळ्या कान आणि मागलो पाय आगो पायनी मा कापल नको आमगे पाय तू कापला आमे तो पाय ना पण माविला ते काजू खबर ना मला के मोठा ना म्हणून खबर ना अरे तुझे पण आमगे गाडा लावा ओय गो मा आपण माविल नो ना बेस्टो करे तो या बहुत समरे माझा ते यांची बोर्ड आहे का आय बोरो दितो ताई माडे आय यो ओ मिसी अजय पाय पाय आपण ना पहिले का तू किती आवाज जातो आय आपण जागा तू आपल्याला भीतर अचल बाबू गेलो आबरे चल आता मुलगा स्टॉप दाखव बघाई ते सोपा बुकू शिका मला सोपा किती मेसरे सोपा शिका कमेंट करू जानो मेसरे तो केसो सोपा हाबर बता तू काय काय सोपा शिका आता आणणार रे पण मेसरे सोप शिको हेलो ना नाही ना हे ओय सोप शिकवायला ना हेलो आणि किती आहे तो रे आ तुझे चोडा नको ना रे ठीक आहे तू ओय मुखिया चोरा मग पता ओय हे काय ओय आवाज येतो ना इधर पाय कोसी होल क्लीनर तू मग पता पाय लागा जाना का पाय ना पाय ते क्लीनर म्हणे पाय ते कांड्यात कांड्यात जमा सांडल का तो सोल होल जा हॉस्पिटल हे बिगर आराता तू याच्या शेतावर त्याच्या चार हो काय पाय तिथे तिथे क्लीनर मुखिया चोरा मग पता आणि हे जे तू मुखिया घरा पाहिला रापायला हॉस्पिटल काय केस म्हणा सासबाई मुखिया चोरा काढला घ्यायला गव्हर्नमेंट नोकरी करतात उठे बाय त्याला तो एक नसेल कार्ड सगळे मुली अभरा पाहिजे का तो यासो बी मुंगो बाय एक नसेल कार्ड को त्या 5000 दादा बघताय जोर त्याला दादा बसतो राहतो ने घात तू टाको तू का जायो ना पाय तुझे नवरा बसाय ना पाय किती तो पीछे बजाव ना चल पुढे सगळे पाय खबर आपण नको त्या आम्हाला कोणा कसा पाय त्या एकाचा मुच्या मागाला तू का कर मारा मागला बाबा तू टाकला चल तू किती काचे लागी करायला आमका लोक किती म्हणतलो तो सांगू ना काले बस काम बनवतो वेगळा एक प्रोग्राम आहे मागो नका नाकरा मग नसतो काय बघा एक किंतु तुला दोष पडला हा बघा तू त्याला समजला का सजबाई तुला समजला रेशन कार्ड केला तर ते 4-5 चल तू बाय बाय तू दाखवतो ना